खाली या बरोबर. किती घेतलास? आपण इला होता SS मोबाईलमध्ये आणि आपण बघणार आहोत मोबाईल. माझ्यासोबत असत विशाल आणि अजित. आवडला यो कलर सगळ्यांची. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आता चाललो मालवणात. एकटंच चाललं आहे. आज पार्सल द्यायचे आहेत बघा. 2 आपले ट्रॅप पाठवायचे आहेत. आणि आज एक सृष्टीसाठी मोबाईल घ्यायचा. सृष्टी सांगता नको नको आज ते का आणलंय नाही, कारण बरेच दिवस ते का काय घेऊ गावनं नाही ना. मोबाईल साधासा मोबाईल वापरत होता, तो पण आता बंद पडलो. तर सृष्टीसाठी एक मोबाईल बघूचा आणि सृष्टीक सरप्राईज देऊया आज. कारण सृष्टी इला असता बरोबर तर मोबाईल घेऊ देणार नव्हता, नको म्हणून सांगणार असता एवढं खर्च. म्हणून मी आज एकटंच जात आहे. सृष्टी सांगितलं आहे मी एकटंच जात आहे, काम अर्जंट आहे, जरा तू ट्रॅपच बनव. तर आपले ट्रॅप आपण बनवून होतात हळूहळू आम्ही जितक्यांची जशी डिलेवरी देऊ शक्य होता तसे त्यांची डिलेवरी पोचवतो. तर आता आपण जाऊया मालवणात आणि बघूया आपल्या एक मोबाईल सृष्टीसाठी आणि सृष्टीला देऊया सरप्राईज. चला तर जाऊया. जवळ आपलं भाऊ विशाल साळकर ब्लॉग, विशालचं पण चॅनल आहे. खेकड्या वेकड्याचे व्हिडिओ बरेच टाकता खेकडे खपवत आपण. तर आपण जाऊया आता मोबाईल घेऊ. बरोबर, सृष्टीसाठी सरप्राईज. आयफोन आईला मारून देतात, फोनच नाही घेतलेलं बरोबर. सृष्टीक एक छोटासा मोबाईल घेऊया सरप्राईज म्हणून. खय जाऊया? चल आम्ही जातो आता SS मोबाईलमध्ये आणि सृष्टीसाठी एक मोबाईल घेऊचा. कारण सृष्टी घालते तर सृष्टी आपल्या भाऊ हो गेले. सृष्टी तयार होता नाही रे मोबाईल घेऊ, म्हणून तो त्याच्या नकळत घेऊचा. जाऊया. परम मित्र दशावतारी कलाकार, द ब्रँड ऑफ वन देवली. दशावतारी कलाकार ना. अरे म्हणजे सगळे कला, सगळे कला. एक नंबर वेल्डर, एक नंबर दशावतारी कलाकार. कुठं पाठ करतो तू? म्हणजे एकदा बघलंय नाही तुझं नाटक. बघ तू खतरनाक. एक झलक मार. अजून एक मित्र एका तुम्ही ओळखतच असाल, नम्या. ते तोंड दाखव रे. आम्ही आता मोबाईल घेऊ जातो इथे SS मध्ये. म्हटलं येतं आता इथं SS मोबाईलमध्ये. आणि भरड नाक्यावरून थोडंसं खाली येईल की इथे SS मोबाईल आहे. आणि तिकडे जातो आम्ही, जाऊन फोन बघतो. विशाल आतमध्ये गेलो आय थिंक. अजितला पण बोलवलं. अजितची चॉईस बघूया. अजित तुझी चॉईस बघ काय घेताय बायकोसाठी. नको मॅच झालं काय तो पण खोळावलो आयफोन बघ. ह्याच्यात चॉईस कर बघ दोघात. तुझं काय मत? आणि कुठचं? तू ओप्पो आलोस. आपण इला होता SS मोबाईलमध्ये आणि आपण बघणार आहोत मोबाईल. माझ्यासोबत असत विशाल आणि अजित. केव्हा बघूया मोबाईल. मोबाईल दाखव. मोबाईल हां, एक 12-13 पर्यंत रेंज दाखव. विशाल बघ. ते बघून घेतो आम्ही कुठचे ते. अजितची चॉईस आयफोन नको. बघून घ्यावे आधी. आवडला यो कलर. सगळ्यांची चॉईस ना. सगळ्यांची चॉईस ना. योच चांदीचा मोबाईल लात मारून चल हेच दाखव. दोनच होत ना कलर, दोनच होत. तिसरं करून घेऊया. सिल्वरच. चल जीपे करतो करू आधी. आपला ओपन करूया. नाही असं नाही कर. अरे तू केलंस तरी काय नाही. विशाल गाणं म्हणता. पाठा ना गाणं. ओके भारी वाटतं रे अजित, भारी वाटतं. बायको खुश.
चालू झालो, सेटअप करून देतात तिथं. त्याच्यावर आपल्याला काय मिळतं ना, 2 वर्षाची वॉरंटी ना. हो 2 वर्ष वॉरंटी करायची. आणि स्क्रीन गार्ड, मोबाईल फोन आणि काय आतमध्ये काय आपला पॉवर आणि असणार. पॉवर, चार्जर पिन असणार. आणि पिन. परत तसंच पॅक कर. सृष्टी हातीत देऊया डायरेक्ट. मोबाईल घे. चल, थँक्यू हां आल्याबद्दल. जाऊया. रुपयाचा टाका, अधिक टाकू नको. ओके ओके. हां, पेट्रोल भरले आपला मित्र. 200 फुल केलं हा. 200 फुल केलं ना. थँक्यू हां. तर आता जाऊया घरी. फुल दिसणार नाही. मी घरी येईल आता मालवणवरून. मी आता घरात जाते. बघूया सृष्टी आणि श्रेयस कसे रिॲक्ट होतात मोबाईल बघून. कारण मग वाटतं सृष्टीपेक्षा श्रेयसच खुश होतो. आणि सृष्टी पहिली किंमत विचारताना किती रुपये लागले ते सांगा. तर बघूया चला. हे बघा काम करतं आपल्या ट्रॅपचं काम चालू आहे. हे बघा किती वाजले, माका आधीच दम द्यायचा. किती वाजले हो खय रावलास. तो एक कम्प्युटर घेऊन असता, तो दिवसभर तच करीत असता. जाऊया घरात चला. बघूया काय म्हणतो. हो किती काय नव्हता. परत पाठीचा सांगताय बघा. हे घे माझ्याकडसून तुका गिफ्ट. बघ मम्मी गिफ्ट देऊया पप्प्या. तुझ्याकडसून देतं का मम्मीकडसून. तुझ्याकडसून देतो तर पैसे ती माझे. आता हे बघा एका पण वया झाला गिफ्ट तुका. मग अरे मम्मीचा गिफ्ट हा, मम्मी फोडतली. आपण फोडून घेतल्या. काढ का फुटणार नाही. मी दाखव. अरे देवा थांब मी दाखवते ती. एका गिफ्ट काय फुटणार नाही. आता कसं एकदा खोलते का उघड. हा बघा ती जुनं काय नाही ना तो. हा सारखं काढ. मम्मीचं गिफ्ट ऍक्च्युली मम्मीन उघडू खोया होता खरा म्हणजे. मम्मीसाठी गिफ्ट आता. असं काढ, असं बाहेर काढ येतो तो. हा काय नाही ना. नाम थांब ओढू नको थांब. बरं हा मम्मीकडे देऊन बघ कसं हा. मम्मी घेऊन दे. कलर आवडलो बघ. कलर तो होय तो काळच दिसतो. तो मागचा कलर तुका घेऊन जाते तर तू घेऊक देणार नसतं. नसतं घेऊया ना बाबू. मम्मी घेऊ द्या. चार्जर हा बघ बरं हा ना. चालू करतो आता बाजूचा बटन. थांब बाबू मम्मी चालू करून दे. चालू चालू हा चल. अरे वा सांगतो हा. आवडलो काय गो. तेव्हा माझ्याकडसून तुका गिफ्ट हा मोबाईल स्पेशल. एवढं काम करतोस ना त्याबद्दल. माझ्या सेविंग मधून हा. हा तुमच्या ह्याच्या पैशासून नाही. एका पण होय झालो मोबाईल तुका. मग तुका कसलं आवडणार नाही ना. तेव्हा माझं तुका देतलंय काय. अरे वा ना. आधी गेम नाही बघ. गेम बघता आधी चांगलो हा. कसं वाटलं तुका. आवडलो नक्की. ह्यो काय मोबाईल त्याच्याकडे देणार नाही हा. बरं ना. बरं बरं झालो हा. पगार संपलो. दोघांनी पण वापरायचो. गेम एकव दिसता नाही त्याच्यात. हा
गेम बिम घ्यायचो नाही मोबाईलात. असं काय तो वापर तू रील बिल बघ काय. हय बघ माझ्याकडे बघ काय. हां तर कसं वाटलं मोबाईल. खतरनाक का. कसलं होतं Vivo19 Vivo Y19 Y90 5G बरोबर ना. चला सृष्टी खुश झाला एकदम. आई एक फोन करू माझ्या का तुमचंच मोबाईल घ्यायचं लागता तुमचंच घ्यायचं लागता असं करी म्हणून म्हटलं ते काय एक मोबाईल होऊन या. आणि जर असता तर मोबाईल घेऊक देणार नसता माका माहीत होता. हां म्हणून मी तुका नेलंय नाही. मी विशाल सांगा बायको का सांग म्हटला त्या मोबाईल घेऊक द्यावचा ना म्हणून आपण जाऊया म्हटलं चल. अजित मी आणि विशाल गेलो. हां किती वेळ घ्यायचो मोबाईल. हां मम्मीचो मोबाईल हा मम्मी देत तितकोच वेळ घ्यायचो काय. ए कळला काय गो किती वेळ देतलो मोबाईल का. घडचो आमका मस्तपैकी सगळा गडगडावू नको ता. एक फोटो काढूया ना मस्त आहे की थंबनेलसाठी. नाही एकदा आवडलो मोबाईल नक्की. मग अशी बाबू बघूक दे नाही तुका आता काय ते शिस्तीत बघ. अर्ध खाली या बरोबर. तुका गिफ्ट दिलंय ना मी कितीकचो तुका काय प्रश्न. अरे पण तुका मी गिफ्ट दिलंय ना. मी आधीच सांगलेलं आहे व्हिडिओत की तू विचारणार माका व्हिडिओत एकदा तरी किती रुपये घेतलास आणि म्हणून तुका नेलंय नाही मी मोबाईल घेताना म्हटलं. हां तुका आवडलो ना. हां नक्की माझ्याकडसून गिफ्ट तुका. कधी काय देव गावना नाही म्हणून आता मग मोबाईल गिफ्ट डायरेक्ट. आता जा व्हिडिओ करू. 13 वर्षात 13 वर्षांत पहिलाच गिफ्ट दिलंय ना तुका. खुश एकदम. चालत मित्रांनो सृष्टी सांगता 13 वर्षांत गिफ्ट दिलास माका म्हणता. तर पण ते काय आवडलो तर बघा बघता. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.